नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 1.3 द वाईल्ड बोर अँड द फॉक्स या गोष्टीचे मराठी भाषांतर बघणार आहोत. द वाईल्ड बोर अँड द फॉक्स, रानटी डुक्कर आणि कोल्हा. वन डे अ वाईल्ड बोअर वॉज शार्पनिंग हिज टस्क अगेन्स्ट द बार्क ऑफ अ ट्री. एके दिवशी एक रानडुक्कर झाडाच्या सालावर आपले सुळे म्हणजेच दात धारदार करत होता. ही वॉज डुईंग इट व्हेरी केअरफुली. तो ते काम अतिशय काळजीपूर्वक करत होता. देअर लिव्ड अ फॉक्स इन द सेम फॉरेस्ट. त्याच जंगलात एक कोल्हा राहत होता. ही वॉज ऑलवेज लुकिंग फॉर अ चान्स टू मेक फन ऑफ अदर ॲनिमल्स इन द फॉरेस्ट. तो नेहमी जंगलातील इतर प्राण्यांची चेष्टा करण्याची संधी शोधत असे. वेन ही सॉ द वाईल्ड बोअर ही डिसाइडेड टू टीज हिम. जेव्हा रानडुकराला त्याने पाहिले तेव्हा त्याला चिडवायचे त्याने ठरवले. ही बिगॅन टू वॉक अराउंड द ट्रीज लुकिंग लेफ्ट अँड राईट अँड अप अँड डाऊन. तो डाव्या उजवीकडे आणि वर खाली बघत झाडांभोवती फिरू लागला. ही ऑल्सो बिगॅन टू ॲक्ट ॲज इफ ही वॉज रिअली स्केअर्ड. तोही खरंच घाबरल्यासारखं वागू लागला. बट द बोअर डिड नॉट पे एनी अटेन्शन टू हिम. पण रानटी डुकराने त्याच्याकडे अजिबात लक्ष दिले नाही. ही केप्ट राईट ऑन विथ हिज वर्क. त्याने आपले काम व्यवस्थितपणे चालू ठेवले. कोणते काम? आपले सुळे घासण्याचे काम, धारदार करण्याचे काम. ॲट लास्ट द फॉक्स सेड विथ अ ग्रीन. शेवटी कोल्हा उपहासाने हसत म्हणाला, व्हाय आर यू डुईंग दॅट? तू हे का करत आहेस? आय ट्रायड व्हेरी हार्ड बट आय डिड नॉट सी एनी हिडन एनिमी ऑर डेंजर. मी खूप प्रयत्न केले पण मला कोणताही छुपा शत्रू किंवा धोका दिसला नाही. ट्रू रिप्लाइड द बोअर. खरे आहे, रानडुकराने उत्तर दिले. जस्ट नाऊ देअर मे नॉट बी एनी डेंजर. आता काही धोका नसावा. बट व्हेन इट रिअली कम्स देअर ओंट बी एनी टाईम टू शार्पन माय टस्क. पण जेव्हा ते खरोखर म्हणजे धोका खरोखर येतो तेव्हा माझ्या दातांना तीक्ष्ण करण्यासाठी वेळ मिळणार नाही. माय वेपन्स हॅव टू बी रेडी फॉर यूज देन. तेव्हा माझे शस्त्र वापरण्यासाठी तयार असावीत. इफ आय एम नॉट रेडी आय विल हॅव टू सफर. आणि मी जर तेव्हा तयार नसलो तर मला त्रास सहन करावा लागेल. दिस स्टोरी टेल्स अस दॅट इट इज बेस्ट टू बी प्रिपेअर्ड. ही गोष्ट असं शिकवते की नेहमी पूर्णतः तयारीत असावे. डोंट लिव्ह थिंग्स टू बी डन ॲट द लास्ट मिनिट. कामे उरकून घ्यायचे अखेरच्या क्षणावर सोडून देऊ नका.